खूप दिवसांनी काजलच्या घरी आलो आहे. चला आता आम्ही इकडे आलो, आता चेंज करणार आहे. तर इकडे बघा आमच्या जेवायची वेळ झालेली आहे आणि आज आमच्या आईने बघा काय जेवण बनवलेलं, किती छान आहे. नमस्ते सर्वांना. तर आता बघा आम्ही शॉपिंगसाठी चाललो आहे, कारण आता आमचे ओळखीमध्ये 2 मोठे लग्न येणार आहेत. त्यासाठी आता आम्ही उल्हासनगरला जातो शॉपिंग करण्यासाठी. आणि तिकडे आम्हाला काजल पण भेटणार आहे, बरोबर. चल मिळून शॉपिंग करणार आहे. हां ये चल. एवढं सामान आहे तुझं? आहे ना, अजून 2 बॅग हा एक आणि अजून 2 बॅग आहेत. तुझी एक आणि माझी एक. आता तुम्ही मला शॉपिंगला चालले तर एवढे बॅग पहिलेच कुठून घेऊन चाललात तुम्ही, बरोबर ना? मी अजून रेडी नाही झाला प्रॉपरली. मम्मीला इकडे बसवलं आहे आणि मम्मीला आता मी कॅमेरा देतो. मी तुम्हाला माझा जॅकेट दाखवतो नवीन घेतला. नवीन आहे का माझा जुनावाला ठेवलेला आहे. मिळतच नव्हतं मला ना. हां, कसं वाटतंय बघा आता जरा. मी वाटतंय व्यवस्थित होय. सगळ्याचे आहे. कसं वाटतं? आमचे नेबर्स बघा सर्व काम करत असतात. चला जाऊया. 4 वाजले की लसूण सोलायचा कार्यक्रम. हां, आणि आपल्याला ऑटो बुक केले आज आम्ही. हां. ऑटोने जाऊ, ते कारने कसं तरी होतं मला. पाणीची बॉटल घेतली. तर बघा आम्ही आता चाललो आणि आमचा कॅमेरा आज आम्ही आमच्या नेबर्सला पकडा दिला. वाकडा पकडलाय. चल जाऊया. चल ते 2 घेशील ना? ॲम्ब्युलन्स आली आपल्याकडे. वा छान बनवलं आहे. मस्त आहे. मस्त एकदम उंच आहे. दोन्ही रूमला शो आला. हां शो आला, बरोबर. समजा आतमध्ये जाऊन ती बॅग पाठी राहतील बघ, है ना? पाठी ठेव एक. तू उभी राहते का रिक्षामध्ये? हाईट पोचते तुझी उभी राहिलं. जर हे पण घे. बघितलंच का दादा? बघितलं ते कापसासारखे ना. दादा असे नरम नरम होते. आणि हा आमचा ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला लागणार आहे, योगेश्वरी विक्रोली लिंक रोड. गाड्या आहे ना. आणि मम्मीने आज खूप दिवसांनी असं नाकाला बांधल्या, कारण मम्मीला शिंकायला लागले. धूळ अशी ती आली ना. पेट्रोलचा जर वाचायला की जरा 2-3 वेळा आले ना तुला. आणि खरं रिक्षामध्ये जे पाठी ना सामान ठेवायची खूप जागा असते बघा. आणि हे कॅबमध्ये मग आपल्या बाजूबाजूला असतं. डिक्की नसली की सर्व आपल्या आजूबाजूला ठेवायला लागतं. माझ्या पायाखाली ठेवायला लागतं. पायाखाली आपली वेगळे बॅग राहू शकतात. एवढी रिक्षात जागा असते. ये आरामात. आता ह्याच्यातले जे आवडेल ते घ्यायचं. चला आतमध्ये.
काजल दाखव मम्मी साडी दाखव मला. आपण काजलला तुझ्या एरियाचं नाव काय या नेहरू चौक उल्हासनगरला आहे ना. उल्हासनगर 2 नंबर. 2 नंबर. हां इकडे बघा तुमच्या विचारायचं. ते रगडा घेऊया रगडा. तुझ्या पाठी रगडा बघ त्याने किती मोठा प्लेट लावलाय बघ. गुलाबजामुन आहे. काय ते पॅटीस. पण आम्ही आज पाणीपुरी घेतो. हा कर. मी नाही तू मी खाल्ला तू कर. व्हाईटमध्ये पडेल ना. मस्त आहे ना खायचं तुला एक प्लेट. हे फिटकून ते बघा आमचं परत बाहेरचं गाणं सुरू झालेलं आहे. मम्मीला जास्त देत नाही पण कसं उल्हासनगरला एकदम किती मस्त वाटते ना. ही पाणीपुरी बघा कशी दिली त्यांनी चालते. पाणीपुरी सगळ्यात जास्त टेस्टी आहे. इकडे बघा माझं झालं एक प्लेट खाऊन. हा मी अजूनपर्यंत कुठेच नाही खाल्ली होती पाणीपुरी. एकदम मस्त कुरकुरीत एकदम. वन ऑफ दी बेस्ट पाणीपुरी आहे ही उल्हासनगर. थंड थंड आहे ना आणि मस्त वाटतं. लोकेशन दाखवते. वन ऑफ द बेस्ट पाणीपुरी आणि रगडा पण एकदम मस्त एकदम भारी आहे. दुकानाचं नाव बघा. आय लव्ह उल्हासनगर लिहिलं त्याच्यावर. आणि इकडे समोर आयला उल्हासनगर आहे बघा. हे उल्हासनगरला आहे ना. 3 प्लेट पाणीपुरी, एक रगडा पॅटी आणि एक गुलाबजामुन. खूप दिवसांनी आलोय ना बाहेर. सर्वात जास्त मी खाल्ला. पाणीपुरी खाल्ली जास्त. 2 प्लेट खाल्ली. तर खरं पाणीपुरी खूप चांगली आहे दुकानात. या सर्वांनी घ्यायला. थँक्यू. तुमचं नाव सांगा. नाव सांगा. नाव माझं हर्षदा गंभीरराव आणि ही माझी आई मनीषा. खूप म्हणजे खूप लागतो. हे आमचे खूप ब्लॉग बघतो. आम्हाला खूप आवडतात. तब्येत बिघडलेली ना बरं झालं. तुम्ही पण याला त्या ब्लॉगमध्ये. थँक्यू. चला. रिक्षावाल्याचं काढा. रिक्षावाला बघतोय. शूटिंग चालू आहे. शूटिंग हे बघ कधी नाही. परत आम्हाला सांगायचं आहे की उल्हासनगरला आला तर पाणीपुरी खायला नक्कीच या. दुकान दाखवतो बघा तिकडे. किशोर पॅटीसवाला. काय भारी होती. लय भारी आहे पुरी एकदम कुरकुरीत. हां मी कधी 1 प्लेटच्या वरती पाणीपुरी खात नाही. 3 प्लेट पाणीपुरी खाल्ल्या मी. आणि वर ते पैसे पण 25 रुपये बघतो. ते रगडा पॅटी जास्त दिसून येत आहे. लाईट लावूया. हां तर आहे लाईट. हां तर त्या पाणीपुरीला इकडे नक्कीच या खायला. फ्री प्रमोशन त्यांचा आहे ना. क्वालिटी दिली की कसं तोंडातून ना त्याचे म्हणजे गुण येणारच आपले गुण. बरोबर ना. आता आम्ही उल्हासनगरला होतो. शॉपिंग केली. आता कात्रपला चाललो. बदलापूर कात्रपला झालं ना शॉपिंगसाठी. परत हे छान बनवलं आहे ना. आता कुठे पोचलो आहे आपण काजल. कहाँ पर जाना है? थोड़ा है आगे में ये मैप तो मतलब वो बिल्डिंग साइड का दिया है, वहाँ पर दुकान नहीं है। थोड़ा सा आगे नहीं थोड़ा सा आगे. त्याचा पण फोटो घे ना. हाँ आप किधर के हो. बदलापुर. हाँ इनके रिक्शा में ज़रूर बैठना. हाँ बहुत अच्छा है. बात करता है. हाँ हमारा चॅनल देखो शुभांगी चिर. ओके थँक्यू. बघा यांची इकडे शॉपिंग चालू आहे. तो पिंक काजल असा हे दाखव. स्ट्रेट करून दाखव. मस्त आहे. हा एक फर्स्ट. हे कशी 300. आणि हा काय ड्रेस आहे. कुर्ती. आवडला हा. होय मला थोडी चालायचं. चांगलं आहे पण हात आहेत ना आतमध्ये. ते बघा मी काय काय घेतलं. 1 2 यांच्या हातात 3 4. ओके 4ही घालणार तू. 2 वेगळे वेगळे द्या. 2 दुसऱ्यांना 2 तुला. बाय. अभी बघता तुमचा प्रोग्राम. अरे लाईव्ह आला तुम्ही व्लॉगमध्ये. वेलकम. सगळं चालू हाय. एकदम. एकदम चालूमध्ये आला. कसं आहे तिथं मस्त आहे. कसं काय अचानक
ते म्हणजे आम्ही लग्नासाठी आलो शॉपिंगला. अरे वा वा. पण आता ऑफिस अरे म्हटलं बघितल्यासारखं आज जरा पप्पू आहे, पप्पूचा ब्लॉग चालू. आता 4-5 जण मी भेटले. कल्याणला राहतो. तुम्ही कल्याणला राहता का? हा मम्मी नेहमी बघत असते vlog तुमचे. त्याच्यात काय नाव तुमच्या मम्मीचं? रजनी रमेश वारू. ठीक आहे. आमची फायनली शॉपिंग झालेली आहे. आता मी घरी जातो है ना. सर्वांचे गिफ्ट घेऊन झाले. हो चिंटू मिंटू बघा इकडे. सुचलंय की त्याला. चला पहिला मम्मीला जायचं असतं ना. मम्मी लहान मुलांसाठी कॉर्नर सीट पकडते पटकन. तर इकडे बघा आम्ही काजलच्या घरी आलेलो आहे. तर इकडे आपले ओळखीचे असे राहतात सबस्क्रायबर. काय नाव तुमचं? सरपोतदार. अरे वा. आणि हे कुठे राहतात? आमच्या जवळच राहतात. तर खूप छान वाटलं तुमचं भेटून. नाही छान होतं. आमच्या लग्नाच्या अगोदरपासून बघता तुम्ही? हो म्हणजे तुला मी खूप आधीपासून या त्यांना तुझ्या आईला ओळखत होते मी. अरे वा. कारण तुमचं घर जेव्हा गावाला बांधायचं आणि ते चालू होतं त्यापासून मी सगळे व्हिडिओ बघत होते. अगदी सगळे म्हणजे कायम गणपतीला आजी तुझी आत्या सगळ्यांना सगळ्या अख्ख्या फॅमिलीला पाहिलेलं आहे. माझं कुठे वॉकिंगला झालं? हां ते इथे दुकानातच जरा जाते. ओके. आणि खूप इच्छा होती भेटायची तुला पण ते कधी योग आला नाही कारण मी तू एकदा इथे व्हिडिओ काढताना जाताना पण पाहिलं होतं मी याला. इकडे शॉर्ट हां हां आणि मी वरती होते पण मला आवाज देता आला आणि मला काय हाक मारायचं चटकन लक्षात नाही आलं त्यामुळे पप्पू बोलायचं ना. हो हाक मारायचं डायरेक्ट. नाही नाही ते लक्षात नाही आलं पटकन पण ते पाहत होते त्यामुळे छान वाटलं म्हणजे असं ओके ओके. मस्त मस्त. हे बघा हे इकडे आपल्याला भेटले आणि आपल्या काजलचं घर इकडेच आहे. हा काय पार्टी आहे ना. हो. चला नाही, थँक्यू. छान छान छान. ओके. खूप दिवसांनी काजलच्या घरी आलो आहे. तरी खूप दिवस मी नाही. काजल मी कधी आलो होतो ना लास्ट टाइम. आले तू दोन आलेला दोनदा. मी 2-3 आलेली नव्हती. मम्मी आता खूप महिन्यांनी आली. आलेली खूप महिन्यानी. आय गेस 6 महिन्यांनी आली असतील मग. हां. तेच दरवाजा तेच सीडी आहे मस्त एकदम. आणि तीच मुलगी बघ बोलला का दुसरी मुलगी हवी काय नको. बबी दुसऱ्या मुलीचं नाव काढलं की काजल तर तोडव कसं होतं. काय नाही होत. काय नाही चालेल. पकडून धरून चिरडून मारून टाकेन. चला आता आरामात. चला आता मी इकडे आलो. आता चेंज करणार आहे प्रॉपरली. आता रेस्ट करणार आहे आणि मस्तपैकी जेवून झोपणार आहे ना. आता खूप आपली धावपळ झाली ना. आणि आता काजल काय नेसणार आहे तर तुम्हाला तिकडे दिसतं आहे. साडी. तर आज आणि आम्ही सर्व आज वेगवेगळ्या कॉस्ट्यूममध्ये आहे ना. मी वेगळ्या काजलचं आणि माझं मॅचिंग झालेलं आहे. आणि मग मी परत आपलं पण कोइन्सिडेंट झालं. सेम व्हाईट कलर. तर इकडे बघा आमच्या जेवायची वेळ झालेली आहे. आणि आज आमच्या आईने बघा काय जेवण बनवलेलं किती छान आहे. इकडे आमच्यासाठी स्पेशल गाजरचा हलवा, बटाट्याची भजी एकदम गरम गरम आणि आपल्या बदलापूर स्पेशल पुलाव म्हणतात ना याला. मटर पुलाव. आणि आई छान बनवतात हं मटर पुलाव. हां एकदम भारी. चला बसा सर्वांनी या. बस काजल. घे काजल. तर इथे बघा आपण भजी टेस्ट करूया. गरम गरम आहे बघा. आणि तिकडून बघा इकडे आम्ही चेंज विन करून एकदम बघतो है ना मम्मी फ्रेश होऊन. हे काजल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा शेअर करा. बाय बाय.